पोस्टाविशीं लोकांच्यो समस्या आयकून पोस्टल सर्व्हिस सुदारपाच्या हेतान भारतीय पोस्ट खातें डाक अदालती घेता. ह्या फुडें दर 3 म्हयन्यांनी डाक अदालत घेवन लोकांक बरी सर्व्हिस दिवपाचो खंय पोस्ट खातें यत्न करतलें. शुक्रारा पोस्ट मास्टरान पणजे हेड ऑफिसांत डाक अदालत घेतली. We are conducting a Dak Adalat where we take the feedback from the customers of Goa on the postal services in the region, and we try to find out and resolve their problems and improve our services. Since when this started? Well, Dak Adalat has been going on, for many years, but it is that we are now taking care to conduct it regularly every quarter, so that we get feedback from the customers. How many complaints are coming in month? No, complaints redressal is a very regular process in the department. We have a very well-established system where we deal with the complaints. But this is a face-to-face, meeting with the customers, where we receive the complaints and call them for an interaction with the region. Otherwise, we have a well-established online complaint redressal system, which is going on a daily basis. एंटीक ज्वेलरी, कुंदन ज्वेलरी, डायमंड ज्वेलरी, नवे नवे डिझायन आणि रिजनेबल रेटीन पणजे भांगराचें एक्झिबिशन भरलां. दादरच्या जगन्नाथ गंगाराम पेडणेकराचें हें एक्झिबिशन 22 ते 25 जून मेरेन पणजेंत जातलें. तशेंच 19 जून ते 3 जुलय मेरेन मडगांव आसतलें. फाटलीं 8 वर्सां जालीं गोंयांत हें एक्झिबिशन भरता. आणि आम्ही इथे एक्झिबिशन करतोय पणजीमध्ये गेले 8 वर्ष. आज 22 तारीख आहे. आज आमची एक्झिबिशनचा पहिला दिवस. गेले पुढचे 4 दिवस हे आहे टिल संडे. प्लीज विजिट करा इन फिदाल्गो हॉटेल. आणि पुढे नेक्स्ट वीकमध्ये थर्सडेपासून 29पासून दॅट इज इन द नॅनोटेल हॉटेल टिल 3rd ऑफ जुलै. आमच्याकडे आता भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये अँटिक ज्वेलरी आहे, परत तुम्ही महाराष्ट्रीयन टिपिकल गोल्ड ज्वेलरी आहे, सगळं 22 कॅरेट हॉलमार्कमध्ये. तुम्हाला गणपतीचे दागिने बघायला मिळतील, अँटिकमध्ये असे नेकलेसेस बघायला मिळतील, परत कुंदन नेकलेसेस बघायला मिळतील. डायमंडमध्ये खूप व्हरायटी आहे आणि खूप लो रेंजपासून डायमंडची व्हरायटी आहे. आम्ही तुम्हाला आमच्या डायमंड ज्वेलरीवरती 100% एक्सचेंजची ऑफर आहे आणि आम्ही कमीत कमी मेकिंग चार्जेसमध्ये हा सेल करत आहोत. प्लीज डू विजिट. घेऊया एक ब्रेक.